तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्टून चॅनल्स बघतात टीव्हीवर? कोणकोणते कार्टून चॅनल्स बघायला तुम्हाला आवडतात? मोटू पतलू, पिकाचू. आता मी तुम्हाला काही चित्र दाखवते, ती कोणाची आहे ते मला सांगाल? हा कोण? डोरेमॉन. आजच्या पाठात प्रासंगिक उपहास असणाऱ्या व्यंगचित्रांचा विद्यार्थी निरीक्षण करतात आणि त्यातील उपहास काय आहे हे ओळखण्याचा प्रयत्न करतात. वर्तमानपत्रामध्ये अशी काही व्यंगचित्र आपण बघत असतो. त्यातला एक चित्र मी तुम्हाला दाखवतो, त्याचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. दिसतंय तुम्हाला सगळ्यांना? याचं निरीक्षण करा आणि त्याच्यानंतर मी प्रश्न विचारणार तुम्हाला. ज्याला उत्तर येतं त्याने मला छानपैकी उत्तर सांगायचं आहे. ते मुलं शहर स्वच्छ करण्यासाठी ते पत्रके उचलतायत. आपले शहर स्वच्छ ठेवायला पाहिजे म्हणून तो एक मुलगा त्या काकांना सांगतोय. म्हणजे काका पण त्या ठिकाणी दिसत आहेत. दुसरा मुद्दा, या चित्रामध्ये अपेक्षित काय होतं आणि काय झालं हे तिसऱ्या मुद्द्यात आपल्याला लिहायचं आहे. या चित्रामध्ये हे अपेक्षित आहे की आपले शहर स्वच्छ ठेवायला हवे. यापेक्षा वेगळं उत्तर कुणाचं आहे का? सर, ते लहान लहान मुले ते खाली पडलेले पत्रके उचलत आहे, पण ते काका त्यांना फक्त सांगताय की तुम्ही पत्रके उचला, तुम्ही शहरासाठी छान करताय. पण ते काका पत्रके उचलत नव्हते. त्या काकांनी त्या मुलांना कचरा उचलायला व शहर स्वच्छ ठेवायला मदत करायला पाहिजे होती. काकांनी मदत करायला पाहिजे. तुला काय वाटतंय वेगळं उत्तर आहे यापेक्षा? जे काम ते मुलं करतायत ते त्यांनी न करता मोठ्या व्यक्तीने करायला पाहिजे. बरं, असं तुला वाटतंय. प्रत्यक्षात चित्रात काय झालेलं आहे? एक संघटना शब्द आलेला आहे बघा. म्हणजे त्या संघटनेचा हेतू काय असावा? त्यांनी शहर स्वच्छ ठेवण्यासाठी पत्रके वाटली होती. शहर स्वच्छ ठेवण्यासाठी पत्रके वाटलेली होती. पण काय झालं? पण लोकांनी ती पत्रके फेकून दिली. या चित्रामध्ये संघटनेच्या लोकांनी पत्रके ही रस्त्यावर टाकून दिलेली आहेत. बरोबर, रस्त्यावर टाकलेली आहेत. मग त्याने जनजागृती झाली का? नाही. पण व्यंगचित्रकाराला जनजागृती करायची होती. परंतु नेमकं काय झालेलं आहे? व्यंगचित्रकाराला ती पत्रके लोकांच्या घरात टाकून ती जनजागृती करायला पाहिजे होती. पण संघटनेच्या लोकांनी ते लोकांच्या घरात टाकायला पाहिजे होती, परंतु संघटनेच्या लोकांनी ती जमिनीवर फेकली. म्हणजे ह्या चित्रातून आपल्याला असं कळलं की जी लोक स्वच्छतेचा संदेश देत आहेत तीच लोक या ठिकाणी रस्त्यावर घाण करत आहेत, कचरा करत आहेत. त्यांच्याकडून अशी अपेक्षा होती का? नाही. त्यांनी उलट केली घाण. म्हणजेच हेच झालं उपहास. उपहास हे एक वाङ्मयीन कौशल्य आहे. समाजाला संदेश देण्यासाठी उपहासाचा वापर केला जातो. यात जे असते प्रत्यक्ष त्याच्या उलट मांडणी केलेली असते. विद्यार्थी व्यंगचित्रांचे निरीक्षण करतात. त्यात काय दिसतंय, त्यात काय अपेक्षित होतं आणि प्रत्यक्षात काय घडलेलं आहे यावर विद्यार्थी चर्चा करतात. त्यामुळे व्यंगचित्रातून नेमका काय संदेश मिळतो हे समजायला मदत होते. मात्र नेमक्या संदेशापर्यंत पोहोचायला वारंवार सराव द्यावा लागतो. आज ह्या प्रवासाची पहिली पायरी आहे. एखादी गोष्ट आपण जशी करायला पाहिजे तशी न करता त्याच्या विरुद्ध केलेली आहे, म्हणजे याला उपहास आपण असं म्हणतो. आता मी तुम्हाला काही चित्र देणार आहे. प्रत्येक गटाला एक एक चित्र देणार आहे. ही मुद्दे लिहिलेले आहेत. तीच मुद्दे या पेपरवर मी लिहिलेली आहेत. शेवटी व्यंगचित्रकार या चित्रातून काय संदेश देऊ इच्छितो तो संदेश जसा आपण फळ्यावर लिहिलेला आहे तसाच तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. व्यंगचित्राचे एक उदाहरण समजल्यावर विद्यार्थी इतर व्यंगचित्राबद्दलची त्यांची समज लिहितात. आता ही जागा कुठली आहे? कुठे घडते ही घटना? सगळी मंदिरामध्ये घडते. पण मग मंदिरामध्ये आपण जेव्हा दर्शन करतो, दर्शनाला जातो, तेव्हा कसं असायला पाहिजे आपलं मन? आनंदित असायला पाहिजे. पण काय घडलं या चित्रात? मग तो माणूस खूप घाबरलाय की माझी चप्पल हरून जाईल. हां, चप्पल हरून जाईल असं त्याला
दिसतंय आणि त्याला चिंता असायला पाहिजे होती का? मंदिरात देवाच्या दर्शनासाठी आलोय तिथे फुलासाठी एवढं हा, मंदिरामध्ये अशी घटना घडते का? नाही घडत, पण या ठिकाणी घडली आहे. बरोबर, म्हणजे प्रत्यक्षामध्ये अशी घटना घडत नाही, पण मंदिरामध्ये दर्शन करताना अशी घटना घडलेली, कारण त्या माणसाचं मन हे विचलित होतं, कारण त्याला चप्पल सांभाळायची होती. कुठे? पोलीस स्टेशन मध्ये चोरीने बरोबर. म्हणजे भीती पाहिजे का? नाही पाहिजे, आणि भीती न ठेवता पोलीस स्टेशनमध्ये जायला पाहिजे. आणि इथे काय घडलेलं दिसते पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला? जो गुन्हेगार होतो ना, त्या बाई तक्रार घेऊन आले, तरी पण इथं पोलिसांनी त्याच्या हातात हातकडी घातलेली, तरी पण पैसे चोरले आहे. हे घडलेलं आहे. आज आपण अनेक दृश्य गोष्टींनी वेढलेलो आहोत. व्यंगचित्र हे त्यापैकी एक आहे. व्यंगचित्राच्या पलीकडे जाऊन व्यंगचित्राचा हेतू काय आहे हे विद्यार्थी ओळखू शकत नाही. त्याच्या पलीकडे जाऊन कोणता सामाजिक संदेश व्यंगचित्रकाराने दिला आहे किंवा उपहास काय आहे हे विद्यार्थ्यांना कळत नाही. ते व्यंगचित्र त्यांच्या भावविश्वातील आहे आणि त्यातील उपहास ते सहज सांगू शकतील. तो माणूस मंदिरात गेला होता, तर त्याचं मन आनंदी व शांत असणे आवश्यक होते. त्या माणसाने मंदिरातल्या स्त्रीसारखे मन